ज्याचा भाव त्याचा देव। लेखक साने गुरुजी। गोष्ट फार जुनी, त्यावेळेस आजच्यासारखी स्थिती नव्हती। प्रत्येक गाव सुखी होता, समृद्ध होता, सर्वांना उद्योग होते। गावात कुंभार मडकी घडवी, सांभार जोडे शिवी, विणकर विणी, लोंढारी लोंढी, पिंजारी पिंजी, रंगारी रंगवी, तेल्याचा घाणा चाले, बुरुडांचे टोपल्या रोवण्याचे काम चाले। लोक फावल्या वेळेत सूत कातीत। गावात नसे भांडण, नसे तंटा, नव्हती कोर्टे, नव्हत्या कचेऱ्या, नव्हते वकील, नव्हत्या तारखा, नव्हते भत्ते, नव्हते अवाढव्य खर्च। रामराज्यच होते म्हणाना। साधारण प्रत्येक गावात त्या काळी शाळा असे। शाळेत एक पंतोजी असे। पंतोजीला गावात फार मान असे। दिवसा तो मुलास शिकवी, रात्री महाभारत, भागवत लोकांना वाचून दाखवी। कोठे तंटा झाला तर पंतोजी मिटवायला असायचाच। पंतोजी साऱ्या गावचाच जणू शिक्षक। पंतोजीला पगार बिगार नसे। लोक त्याला राहावयास घर देत, खावयास धान्य देत। कोणी भाजी आणून देई, कोणी पानफुले आणून देत। पंतोजी सर्वांचा, त्याचे काही नसून सारे त्याचेच होते। त्याला कशाची वाण नसे। त्याच्या घरी लग्न, मुंज किंवा काही समारंभ वगैरे असले तर सारा गाव ते आपले कार्य समजून पार पाडी। त्या गावचे नाव होते सोनगाव। खरोखरच सोन्यासारखा होता गाव। स्वच्छ हवा, मुबलक पाणी, 12 महिने नदी वाहत असे। नदी म्हणजे गावची कळा, गावचे वैभव। ज्या गावाला नदी, तिथे दैन नाही कधी, अशी म्हणच आहे। सोनगावच्या पंतोजींचे नाव रामभाऊ। रामभाऊंचे वय फार नव्हते, 30 आत बाहेर। मोठे धार्मिक, कर्मिष्ठ, मोठ्या पहाटे उठावायचे, नदीवर जाऊन स्नान करावयाचे, संध्या नमस्कार करून शाळेत जावयाचे। प्रहरभर दिवस येईपर्यंत सकाळची शाळा चाले, मग सुट्टी होई। दुपारी जेवण झाल्यावर रामभाऊ नियमाने सूत कातावयाचे। स्वतःच्या धोतर उपरण्यासाठी व पत्नीच्या बाळासाठी ते सूत कातीत। पतीच्या हाताच्या सुताचे लुगडे नेसताना पत्नीला धन्य वाटे। तिच्या हाताचा स्वयंपाक चाकताना पतीला कृतार्थ वाटे। सूत कातून झाल्यावर ते थोडे वाचीत, नंतर पुन्हा शाळा। गाई घरी येईपर्यंत शाळा चाले। मग मुलांना घेऊन ते नदीकाठी जात, त्यांच्याबरोबर हुतुतू, हमामा खेळत, रंगत। अंधार पडू लागला की मुले घरी जात। रामभाऊ नदीवर हातपाय धुवीत व तेथेच संध्या करीत, नंतर घरी येऊन भोजन करीत। रात्री देवळात रामविजय, हरिविजय, शिवलीलामृत कोणती तरी पोथी वाचत। असा रामभाऊंचा जीवनक्रम होता। रामभाऊंना एक मुलगा होता, त्याचे नाव गोपाळ। असेल 16 वर्षाचा, मोठा चपळ व खेळकर, क्षणभर घरात टिकावयाचा नाही। गावातील पाटलाने गोपाळाला बाल लेणे करून दिले होते, परंतु रामभाऊ म्हणाले, ब्राह्मणाला सोन्या चांदीचे, हिऱ्या मोत्यांचे दागिने शोभत नाहीत। ज्ञानाचा व शिलाचा दागिना त्याने मिळवावा व घालावा, त्यानेच त्याला शोभा। रामभाऊंनी ते बाल लेणे स्वीकारले नाही। थोर मनाचे रामभाऊ आजारी पडले, शाळा बंद राहू लागली। रामभाऊंचा ताप निघेना, घाम येईना, लक्षणे बरी दिसत नव्हती। सीताबाई चिंतित दिसू लागल्या। त्या देवाला आळवीत होत्या, पतीची सेवा करीत होत्या। एक दिवशी तर त्यांना रडू आले। रामभाऊंनी त्यांना जवळ बोलावले व म्हणाले, मला काही तुला सांगायचे आहे, ते नीट ऐक। पतीचे डोके मांडीवर घेऊन सीताबाई बसल्या। रामभाऊ म्हणाले, हे बघ, मरण कोणाला टाळता येत नाही, त्याचे दुःख कशाला। मी तुला गीता वाचून दाखवतो, त्यात नाही का सांगितले, तुझे अश्रू पाहून मला वाईट वाटतं। गोपाळ आहे, त्याला तू वाढव, लहानचा मोठा कर। देव सर्वांना आहेच। तो पोपटाला रंग देतो, मोराला पिसारा देतो, कोकिळेला गळा देतो, त्याला साऱ्यांची चिंता। तू वाईट नको वाटून घेऊ, मी मरणार ह्यात शंका नाही। आज उद्या 2 दिवसांचा मी सोबती, मला सारं कळून चुकलं आहे। बोलावणं आलं आहे, गेलं पाहिजे, नाही का। तू शांत व समाधानी राहिलीस तर मी सुखाने मरेन, परंतु तू रडू लागलीस तर मला मरताना शांत कसं राहता येईल। माझी शांती तुझ्या हाती, मला मांडी दिलीस, आता मला शांतीही दे। पूस पूस तुझे डोळे, ते ओले नको होऊ देऊ।
रडणं हा देवाचा अपमान आहे, त्याच्या आमंत्रणाचा तो अपमान आहे। त्याच्या इच्छेला आपण राजी, आपण तयार असलं पाहिजे, नाही का? सीताबाई ऐकत होत्या। राम सीतेचाच जणू तो जोडा। त्यांनी आपले डोळे पुसले। त्या दिवसापासून त्यांच्या डोळ्यात पाणी आले नाही। त्या गंभीर व शांत होत्या। रामभाऊ त्यांना म्हणत तुझा व्यंकटेश स्तोत्र म्हण, मला ऐकू दे। का सखूचं गाणं म्हणतेस? सखूचं गाणं तुझं आवडतं, तेच म्हण। सीताबाई म्हणत व रामभाऊ ऐकत। असे आजारपणीचे दिवस चालले। एक दिवशी रामभाऊंनी राम म्हटला। सीताबाई एकट्या राहिल्या। गोपाळ लहान होता, त्याला पोटाशी धरून त्या रडल्या। परंतु पतीचे शब्द आठवून त्या पुन्हा शांत झाल्या। पतीचा आत्मा आपल्या भोवती असेल हे अश्रू पाहून त्या आत्म्याला शांती मिळणार नाही असे मनात येऊन त्या लगेच अश्रू पुसित। सोनगावचे लोक हळहळले। गावची शाळा बंद झाली। पुन्हा कुठला एखादा शिक्षक मिळेपर्यंत ती बंदच राहणार। सोनगावची मुले शेजारच्या गावच्या शाळेत जाऊ लागली। असेल कोसा दीड कोसावर ते गाव। त्या लांबच्या शाळेत जरा मोठी झालेलीच मुले जात, लहान मुले जात नसत, त्यांना भय वाटे। गोपाळाच्या आईची स्थिती आता वाईट होती। तिचा पती होता तोपर्यंत गावकरी जे लागेल ते आणून देत, परंतु आता तिच्याकडे कोणी लक्ष देईना। ती कोणाकडे दळणकाढण करी, कोणाकडे धुणी धुवी, असे करून स्वतःचे व स्वतःच्या मुलाचे पोट भरी। गोपाळाकडे पाहून ती सारे दुःख केळी। ती त्याला जवळ घेऊन म्हणे, माझा गोपाळ मोठा होईल व आपल्या आईचे कष्ट दूर करील। चिमणा गोपाळ हसे व आई त्याचा मुका घेई। गोपाळ आता मोठा झाला। 5 वर्षे संपून 6वे वर्ष लागले। गोपाळाला आता शाळेत घातले पाहिजे असे आईच्या मनात आले। येत्या दसऱ्याला मुलाला शाळेत घालण्याचे तिने ठरवले। दसरा आला। गोपाळाची आई आदल्या दिवशी गोपाळाला म्हणाली, गोपाळ उद्या दसरा, विजयादशमीचा दिवस, उद्यापासून तू शाळेत जा। तुझ्यासाठी मी हाताच्या सुताचं कापड केलं आहे, ते धोतर अंगावर घे। लाकडाची धूळपाटी घे। पाटीवर धूळ पसरून तीत बांबूच्या काठीने अक्षर काढ। एक काढून झालं की पुन्हा साफ करावं, नवीन अक्षर काढावं, अशा रीतीने शिक। शाळा जरा लांब आहे, परंतु तेथील शिक्षक चांगले आहेत असं म्हणतात, ते तुला नीट शिकवतील। गोपाळ शिक व मोठा हो, विद्या मिळव, तेच तुझं धन, तोच तुझा मान। जाशील ना शाळेत? गोपाळ म्हणाला, जाईन, बाबांसारखा मी शहाणा होईन। मुलाला पोटाशी धरून सीताबाई म्हणाल्या, शहाणा आहे माझा बाळ, गुणाचा माझा राजा। दुसऱ्या दिवशी सीताबाईंनी गोपाळाला लवकर उठवले। त्याला त्यांनी आंघोळ घातली। गोपाळाने नमस्कार घातले। त्याने गंध लावले। आईने विद्यादेवीची पूजा करावयास बरोबर फुले दिली, अक्षता दिल्या। निघाला गोपाळ बाळ। सीताबाई उंबऱ्यात उभ्या होत्या। गोपाळ गेला व त्यांना हुंदका आला। आज पती जिवंत असता तर गोपाळ घरीच चिकला असता, त्याला इतक्या लांब जावे लागले नसते, इत्यादी विचार त्यांच्या मनात आले। परंतु पदराला डोळे पुसून त्या कामाला लागल्या। गरिबीला रडावायलाही वेळ नसतो हे एक परी खरेच। गोपाळ शाळेत गेला। तेथील पंतोजींनी त्याची चौकशी केली। रामभाऊंचा मुलगा हे कळल्यावर त्यांनी त्याची पाठ थोपाटली व ते म्हणाले, येत जा हं बाळ, हुशार हो, वडिलांची कीर्ती पुन्हा तू मिळव। गोपाळ घरी आला। आईने विचारले, गोपाळ कशी आहे शाळा? गोपाळ म्हणाला, फार चांगली, पंतोजी चांगले आहेत। त्यांनी फाटीवरून हात फिरवला व ते म्हणाले, चांगला हो, हुशार हो। सायंकाळ झाली। सीताबाई गोपाळचा परवचा घेत होत्या। त्याला रामरक्षा वगैरे स्तोत्र शिकवित होत्या। जेवण करून गोपाळ झोपी गेला। सीताबाई माळ घेऊन जप करीत बसल्या। रुद्राक्षांची माळ, ती त्यांच्या पतीच्या जपाची माळ होती। एखाद्या वेळेस माळ जपता जपता सीताबाईंच्या डोळ्यातील आसवांचीही माळ सुरू होई। एक दोन दिवस गेले। एके दिवशी गोपाळ म्हणाला, आई मी नाही जात शाळेत। आईने विचारले, का रे बाळ, असे करू नये,
शिकले पाहिजे, विद्या मिळवली पाहिजे. गोपाळ म्हणाला, नाही मी जायचो नाही. ती माऊली म्हणाली, असा हट्ट करू नये गोपाळ, गरिबाला हट्ट करून चालत नाही. का जात नाहीस ते तरी सांग. गोपाळ म्हणाला, मला सायंकाळी परत येताना त्या जंगलाजवळ भीती वाटते. इतर मुले मोठी आहेत, ती पळत पुढे निघून जातात. मी एकटाच राहतो मागे, मला भय वाटतं. नको मला पाठवू शाळेत. गोपाळाच्या आईने देवावर भरवसा ठेवला. ती म्हणाली, गोपाळ तिथे रे कसली भीती, त्या जंगलात तर तुझा दादा राहतो, त्याला हाक मार, तो येईल. काय, माझा दादा राहतो तिथे? मला दादा आहे? इतके दिवस तू का नाही सांगितलंस? दादा घरी का ग नाही येत? असे गोपाळाने उत्सुकतेने विचारले. सीताबाई म्हणाली, दादाला फार काम असतं, त्याला यायला वेळ नसतो, त्याचा धनी रागीट आहे. जा तू हाक मार, थोडा वेळ तो तुझ्यासाठी येईल, जा बाळ. गोपाळ निघाला. तो पळतच निघाला. केव्हा एकदा दादा पाहीन असे त्याला झाले होते. तो त्या जंगलाजवळ आला. त्याने दादा दादा अशी हाक मारली. दादा येतो का गोपाळ बघत होता. तो काय आश्चर्य, वेली हल्ल्या, पाने सळसळली, डोक्यावर मोरांच्या पिसांचा मुगुट, तोंडात बासरी, असा दादा बाहेर आला. बासरी वाजवीत दादा आला. गोपाळाने विचारले, तू का माझा दादा? किती छान माझा दादा. मला देशील मोरांची पिसे? उद्या देह मला आणून, हा पावा वाटतं तुझ्या गायींसाठी, होय ना? गोपाळला खूप आनंद झाला. दादाचा हात धरून तो चालू लागला. दादाचा हात धरून सारखे चालत राहावे असे त्याला वाटले. मधूनच तो दादाच्या तोंडाकडे बघे, हसे, बोले. दादा म्हणाला, गोपाळ मी आता जातो, तुला भीती वाटली म्हणजे मला हाक मार. दादा माघारी गेला. शाळा सुटल्यावर गोपाळ मुद्दाम हळूहळू जात होता. सारी मुले पुढे गेली. त्याने दादाला हाक मारली. दादा गावापर्यंत पोचवीत आला व म्हणाला, ते बघ तुझं घर, जा हं आता. गोपाळ घरी आला व आईला म्हणाला, आई दादा किती छान दिसतो, किती गोड वाजवतो, डोक्यावर त्याच्या मोरांची पिसे, मला देणार आहे उद्या, मी रोज शाळेत जाईन. सीताबाईंच्या डोळ्यात पाणी आलं. किती रे श्रमसी तू वारंवार, आचरण त्यांच्या ओठांवर आला. देव घोडे खाजवील, द्रौपदीला लुगडी पुरवील, तो दामाजीसाठी महार होईल, जनाबाईबरोबर दळील, तो कबीराचे शेले विणील, धर्माघरी उष्टी काढील. सीताबाई म्हणाल्या, देवा माझ्यासाठी तू आलास ना धावून, तुझ्याशिवाय आम्हाला कोण आहे, आम्ही तुझीच. एके दिवशी पंतोजी मुलांना म्हणाले, मुलांनो माझ्या घरी मुंज आहे, तरी तुम्हाला आईबापांपासून जी मदत देता येईल ती घेऊन या, माझे कार्य पार पाडा. गोपाळ आईला म्हणाला, आई शाळेत पंतोजींनी काहीतरी घेऊन येण्यास सांगितले आहे, त्यांच्या घरी मुंज आहे, दे काहीतरी. आई म्हणाली, आपल्या घरात काय आहे द्यायला, आपण गरीब आहोत, काहीतरी दे, इतर मुलं नाहीतर मला हसतील. गोपाळ रडवेला होऊन म्हणाला. सीताबाई म्हणाल्या, गोपाळ दादाजवळ माग, तो देईल, जा. खरंच त्याच्याजवळ मागतो, तो काहीतरी जम्मत देईल, असे म्हणत गोपाळ निघाला. गोपाळ दादाला म्हणाला, दादा पंतोजींनी काही मदत घेऊन येण्यास सांगितले आहे, काहीतरी दे. दादा म्हणाला, मी रे काय देऊ, मी गायींचा गोवारी, म्हशींचा खिल्लारी, माझ्याजवळ रे काय आहे. गोपाळ म्हणाला, हे रे असं काय, आई म्हणते माझ्याजवळ नाही, तू म्हणतोस माझ्याजवळ नाही, मग मी मागू तरी कोणाजवळ, बाबा असते तर काहीतरी दिलं असतं, नाहीतर मी रडेन बघ, बाबा असते तर देते, तू दे. दादा म्हणाला, रडू नको गड्या, माझ्याजवळ दह्याचं एक गाडगं आहे, ते देऊ, दह्याचं गाडगं नेशील. गोपाळ म्हणाला, हो काहीही दे, दे ते गाडगं,
दह्याने भरलेले गाडगे गोपाळाच्या हाती दिले. गोपाळ शाळेत गेला. तिथे मुलांची गर्दी होती. मळेवाल्याच्या मुलाने केळीचे लोंगर आणले होते. सावकाराच्या मुलाने 25 रुपये आणले होते. मिठाईवाल्याच्या मुलाने पेढे आणले होते. कापडाच्या दुकानदाराने आपल्या मुलाबरोबर 2 ठाणे पाठवली होती. पंतोजी सारे घेत होते. गोपाळाकडे कोणाचेच लक्ष जाईना. हातात गाडगे धरून तो कधीचा उभा होता. शेवटी तो मुसमुसू लागला. पंतोजींचे लक्ष गेले. अरे काय रे गोपाळ, काय झालं? त्यांनी विचारले. गोपाळ स्पुंदत म्हणाला, माझं गाडगं कुणी घेत नाही. पंतोजींनी विचारले, काय आहे गाडग्यात? दही, गोपाळ म्हणाला. पंतोजी म्हणाले, आण इकडे, ओतून घेतो. एका पातेल्यात त्यांनी गाडगे ओतले. परंतु पुन्हा ते गाडगे भरलेले. पुन्हा त्यांनी ओतले तर गाडगे पुन्हा भरलेले. घरातील सारी भांडी भरली तरी गाडगे रिते होईना. साऱ्या गावकऱ्यांनी दही बुरकले. देवाघरचे दही अमृतासारखे ते गोड होते. किती खाल्ले तरी वीट येईना, पोट भरेना, हवे हवेसेच वाटे. सारे लोक आश्चर्यचकित झाले. पंतोजींनी गोपाळाला विचारले, गोपाळ कोणी दिलं बाळ तुला हे गाडगं? गोपाळ म्हणाला, माझ्या दादानं. पंतोजींनी पुन्हा विचारलं, मला दाखवशील तुझा दादा? गोपाळ आनंदाने म्हणाला, हो माझ्याबरोबर या, म्हणजे दाखवीन. किती छान आहे माझा दादा. डोक्यावर मोरांची पिसं, तोंडात पावा, खांद्यावर गोंगडी, गोड बोलतो, गोड वाजवतो. दाखवीन तुम्हाला, तुम्हाला सुद्धा आवडेल. सायंकाळ झाली. मुले घरोघर निघाली. गोपाळ व त्याचे पंतोजी निघाले. पंतोजींनी वाटेत पुन्हा विचारले, गोपाळ खरंच कोणी दिलं रे गाडगं? गोपाळ म्हणाला, खरंच म्हणजे? मी का कधी खोटं सांगतो? आई सांगते नेहमी खरं बोलावं. खोटं बोललो तर आईला वाईट वाटेल. खरंच दादाने दिलं ते? पंतोजींनी विचारले, तो कुठे राहतो? गोपाळ म्हणाला, त्या राईत ओढ्याकाठच्या जंगलात राहतो. तिथे गाई चारतो. त्याला घरी यायला वेळ नसतो, त्याला फार काम. मला भीती वाटते म्हणून मी आईला सांगितलं. आई म्हणाली, त्या रानात तुझा दादा राहतो, त्याला हाक मार. मी हाक मारली तर खरंच तो आला. रोज माझ्याबरोबर येतो. त्यानंच दिलं गाडगं. आईजवळ काही नव्हतं. ती म्हणाली, दादाजवळ माग. बोलत बोलत दोघे जंगलाजवळ आले. गोपाळाने हाक मारली, दादा दादा, हे बघ पंतोजी तुला पाहायला आले आहेत. ये ये रे लवकर. परंतु आज वेली हल्ल्या नाहीत. पाने सळसळली नाहीत. गोड तोंड डोकावले नाही. पंतोजी म्हणाले, गोपाळ बऱ्याच गप्पा मारतोस. असे ह्या जंगलात वाघ लांडगे राहतात. कोठला दादा, कोठल्या गाई? खरं सांग, कोणी दिलं गाडगं? गोपाळ कळवळून व रडकुंडीस येऊन म्हणाला, खरंच माझ्या दादाने दिलं. मला खोटं नका म्हणू, माझ्या आईला वाईट वाटेल. गोपाळाने पुन्हा एकदा हाक मारली. तो म्हणाला, दादा ये, आजचा दिवस तरी ये. तुला मी रोज त्रास देतो म्हणून रागावलास होय? नको रागवू. उद्यापासून रोज नको येऊ. पंतोजी मला खोटं म्हणतात म्हणून तरी ये. ये दादा ये. दादा आला नाही, परंतु झाडातून, त्या जंगलातून गंभीर आवाज ऐकू आला. पंतोजी कान टवकारून ऐकू लागले. काय होता तो आवाज? काय होती ती वाणी? ती वाणी पुढील प्रमाणे होती, नाही मी येणार नाही. तुझ्या आईची माझ्यावर जेवढी श्रद्धा आहे तेवढी तुझ्या पंतोजींची नाही. ज्याचा भाव त्याचा देव, ज्याचे प्रेम त्याचा मी.